नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मनीषा रेसिपीमध्ये। आज मी तुम्हाला दाखवते साबुदाणा बटाटा चकली। मी इथं साबुदाणा भिजवून घेतला होता 5-6 तास आणि बटाटे छानपैकी असे स्मॅश करून घेतले। या पुरणाच्या चाळणीमध्ये असे बारीक करून घ्यायचे। त्याच्यासाठी मी इथे हिरवी मिरची बारीक केली आहे। हिरवी मिरची अशी छान बारीक करून घ्यायची आणि हे मीठ आहे, लागेल तसं टाकायचं आहे, खूप टाकायचं नाही मीठ। मी इथं आता साबुदाणा घेतला आहे आणि त्या साबुदाण्यामध्ये बटाटा स्मॅश केलेला टाकून घेणार आहे। हा साबुदाणा मी 5 ते 6 तास भिजवला होता आणि बटाटे छान उकडून घेतले आणि ते स्मॅश करून घेतले चाळणीने। आता मी याच्यात मिरची ॲड करते बारीक केलेली आणि लागेल तसं मीठ ॲड करते। तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ ॲड करायचं आहे, पण वाळवणामध्ये थोडंसं मीठ कमीच घालावं, नाही तर ते वाळल्यानंतर मग खारट होतं, त्यामुळे मीठ बेताचंच टाकावं। आता मी सगळं एकत्र करून घेते सारण, साबुदाणा आणि बटाटा, मिरची। यात तुम्ही लाल मिरची पण वापरू शकता, सुकी मिरची। मी इथं अर्ध्या सारणात लाल मिरचीच वापरणार आहे आणि अर्ध्या सारणामध्ये हिरवी मिरची वापरणार आहे। तिखट पण टाकताना थोडं कमीच घालायचं आहे, नाहीतर मग ती चकली जास्त तिखट होते। आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे। तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। जुने असाल तर नक्की कमेंट करा आणि इतरांना शेअर करा व्हिडिओ। बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। मी यात थोडंसं अजून मीठ टाकलं आहे, मला थोडं कमी वाटलं म्हणून। आता हे सगळं सारण एकत्र करून घ्यायचं आहे, बटाटा आणि साबुदाण्याचं, आणि थोडंसं हाताने असं स्मॅश करून घ्यायचं आहे। ते खुसखुशीत अशी साबुदाण्याची वाळवणाची वर्षभराची चकली तयार होते। आता मी इथं साचा घेतला आहे चकलीचा आणि तो साचा मी असा फिट करून घेते। तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीने सुद्धा चकल्या पाडू शकता। त्यासाठी फक्त प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये सारण भरायचं आणि त्यानंतर त्याला होल पाडून चकल्या टाकायच्या। मी या साच्याला थोडंसं तेल आणि पाणी लावून घेते, म्हणजे चकलीचं सारण आपलं असं त्याला चिटकणार नाही। आता मी याच्यात सारण भरून घेते आणि इथं प्लॅस्टिकच्या कागदावर चकल्या पाडून घेणार आहे। तुम्ही प्लॅस्टिकच्या कागदाला तेल किंवा पाणी लावून चकल्या पाडू शकता। मी या पद्धतीने आता हा साचा फिट केला आहे आणि चकल्या पाडायला घेते।
मी इथं चणा डाळ भिजत टाकली होती. चणा डाळ 5-6 तास भिजत टाकायची आहे. आता मी ती मिक्सरमध्ये बारीक करून घेते. चणा डाळीपासून आपण पालक वडे तयार करणार आहे. वर्षभरासाठी साठवणीचे पालक वडे तयार होतात. मी ही चणा डाळ छान अशी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते. ग्राइंड झाल्यानंतर अशी ग्राइंड करायची बारीक एकदम. त्यात मी इथं पालक टाकणार आहे. मी इथं एक पालकाची जोडी घेतली होती. छान असा हिरवागार पालक घ्यायचा आहे. इथं मिरची घेतली आहे, लसूण घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. ती पण मी या मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पेस्ट याच्यात कालवणार आहे. या पद्धतीने सगळं सामान घ्यायचं आहे आणि ते याच्यात असं बारीक करून या डाळीमध्ये मिक्स करायचं आहे. पालक चणा डाळ वडे आपले तयार होतील. यात मी 1 चमचा हळद घालते, 1 चमचा तिखट घालते. मी मिरची टाकली त्यामुळे, हिरवी मिरची टाकल्यामुळे तिखट थोडं कमी घालते. इथं मीठ टाकणार आहे मी 2 चमचे. मीठ कमीच घालायचं आहे. नंतर वड्यात मीठ आपण भाजीमध्ये टाकताना मीठ टाकतोच, म्हणून वड्यात मीठ थोडं कमी घालायचं आहे. यात थोडासा हिंग घालते आणि हे सगळं सारण एकत्र करून याचे मी आता वडे पाडणार आहे. सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. पालक वगैरे, कोथिंबीर, मिरची, लसूण. मी इथं ताटाला तेल लावून घेतलं आहे आणि इथं त्याचे छोटे छोटे असे वडे पाडून घेते आणि हे उन्हामध्ये 2 ते 3 दिवस सुकवायचे. चकली पण मी घरातच टाकली होती. त्यानंतर उन्हात टाकून ती सुकवून घ्यायची आणि वडे पण उन्हात टाकून सुकवून घ्यायचे. तयार आहे आपले पालक वडे.